सॅलड्स खायला आपल्याला प्रत्येकाला आवडत असतात. आपल्या फ्रीजमध्ये असलेल्या भाज्या आणि फळांपासून जर आपण सॅलड्स तयार केले तर तो मी तुम्हाला करून दाखवणार आहे. फ्रेश व्हेजिटेबल्स आणि फ्रूट सॅलड, तेही 2 प्रकारचे. चला तर मग तयारीला लागूया. सॅलडसाठी लागणारी सगळी पूर्वतयारी झालेली आहे. भाज्या चॉपिंग कटिंग करून झालेल्या आहेत. आता एक मोठा बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बेसिक ज्या भाज्या आहेत त्या पहिल्या आपल्याला मिक्स करायच्या आहेत. इथे मी घेतोय बारीक चिरलेला कोबी, तो आपण याच्यामध्ये ॲड करूया. उभं किसलेलं गाजर 1 बोल, किसलेली कैरी 1 बोल, किसलेला मुळा 1 बोल. मी इथे 1 बोल वाफवलेले मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये जाईल उभी चिरलेली काकडी आणि थोडीशी अख्खी पुदिन्याची पानं आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. सो सॅलडसाठी लागणारा हा जो बेस आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. ज्या मेन भाज्या होत्या त्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि हे 2 मध्ये आपण डिवाइड करून घेऊया. आणि आता त्याच्यात आपण इन्ग्रेडियंट्स बाकीचे ॲड करूया. सो त्यासाठी मी इथे मूग घेतलेले आहेत उकडलेले, ते याच्यामध्ये घालूया. आपण इथे 1 टोमॅटो घेतलेला आहे जो उभा चिरून घेतलाय. कलिंगडाचे स्कूप्स 1 बोल आणि आता त्याच्यामध्ये आपण बीट घ्यायचंय, तेही 2 चमचे. आणि आता आपण दोन्ही स्पूनच्या साह्याने हे मिक्स करून घेऊया. सो आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बोलमध्ये ॲड करणार आहोत उकडलेली मटकी. सो आता ह्याच्यात जातील 1 बोल पायनॅपलचे तुकडे. याला आपण एक हलकासा मिक्स देऊया. सॅलडचे 2 प्रकार जे आज आपण करणार आहोत, एक म्हणजे क्रंची आणि एक म्हणजे क्रीमी, ते आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, त्याचे ड्रेसिंग्स तयार करायचे. सो इथे बोल ट्रान्सफर करूया. मी इथे 1 बोल घेणार आहे आणि क्रंचीसाठी जे ड्रेसिंग आहे ते पहिल्यांदा तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतोय मध, 2 ते 3 टेबलस्पून मध घेतलेला आहे. ऑइल, त्यात जाईल लिंबू, अर्ध लिंबू आहे ते आपण त्याच्यात पिळायचं आहे. त्यात जाईल काळी मिरी पावडर 1 छोटा चमचा, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, क्रीमी सॅलड बनवण्यासाठी आपण पहिले फ्लेवर्ड मिओनीज घेणार आहोत. 3 मोठे चमचे, 1 चमचा मध, अर्ध्या लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, छोटा चमचा चिली फ्लेक्स. याला आता आपण छान विस्क करून घेऊया. दोन्ही सॅलडसाठीचे ड्रेसिंग्स तयार आहेत. आता आपण पहिल्यांदा तयार करणार आहोत ते क्रीमी सॅलड. सो मी पहिल्यांदा तो बॉल घेणार आहोत ज्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या मिक्स केल्या होत्या आणि आता हे जे क्रीमी सॅलडचं ड्रेसिंग आहे ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. क्रीमी सॅलड तयार आहे. आता क्रंची सॅलडसाठीचं ड्रेसिंग त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता मी हे दोन्ही सॅलड्स फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड करण्यासाठी आणि मग सर्व्ह करणार आहे. चिल्ड, क्रीमी आणि क्रंची असे दोन्ही फ्रेश व्हेजिटेबल फ्रूट सॅलड्स तयार आहेत. मंडळी, हे दोन्ही सॅलड जरूर करून पहा आणि प्रत्येकाला खाऊ घाला, कारण खाल्ल्यानंतर त्यांना आवडतील ह्याची मला खात्री आहे. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.